राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा आठवड्याच्या कामकाजाला आजपासून सुरुवात होणार आहे। अधिवेशनाचे अवघे 3 दिवस शिल्लक आहेत। आज अधिवेशनाच्या दोन्ही सभागृहांमध्ये नाशिकच्या भोंदूबाबा अशोक खराचे प्रकरणाचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचा राजीनामा सुद्धा घेतलाय। मात्र विरोधी पक्षाकडून हे प्रकरण लावून धरलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते। विरोधकांकडून स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून या प्रकरणावर चर्चेची मागणी होण्याची शक्यता आहे। सरकारने ही चर्चा फेटाळल्यास विरोधक अधिक आक्रमक होतील अशी ही शक्यता आहे। दरम्यान गेल्या आठवड्यामध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये झालेला अवकाळी पाऊस, गारपीट याचा फटका यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। या नुकसानीच्या पंचनाम्याची सुद्धा मागणी केली जाते। शेतकऱ्यांना त्या संदर्भात तातडीने मदत द्यावी ही मागणी सुद्धा विरोधी पक्ष लावून धरण्याची शक्यता आहे।